मी वैशाली विजय सावंत खारेगाव उपासना केंद्र. मला मी 2003 पासून बापूंच्या सेवेत आहे. माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्या मुलासाठी मी जास्त करून बापूंच्या सेवेमध्ये गेले आणि त्याला शिक्षणासाठी त्याला उच्च शिक्षण मिळावं अशा हेतून मी बापूंची सेवा करत राहिले आणि माझ्यामुळे त्याला पण थोडी थोडी गोडी लागली आणि असे बरेच दिवस गेले. एक दिवस सच्चिदानंद उत्सव आपला असतो, ते 5 दिवस बापू आपल्याकडे असतात. तर ह्या 5 दिवसामध्ये मी सुद्धा पादुका घरी आणल्या होत्या, त्याचं पूजन केलं होतं. मार्गशीर्ष महिना असल्यामुळे त्यावेळेस थोडा लग्नाचं सीझन पण असतो आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुक्यात माझी एक बहीण राहते. ती बहीण लग्नाकरता घाटकोपरला तिच्या पुतण्याचं लग्न होतं, त्यामुळे ती माझ्याकडे उतरली. आता ठाण्यामधनं जवळ जायला म्हणून ती माझ्याकडे उतरली होती आणि त्या दिवशी मला वाटतं सच्चिदानंद उत्सवाचा दुसरा दिवस वगैरे असेल. तर तिचे मिस्टर तिला माझ्याकडे सोडलं आणि ते निघून गेले. आता ती माझ्याकडे व्यवस्थित पादुका पूजन केलेलं आहे सगळं बघून तशी ती हरकूनच गेली होती आणि तिचा पाय पण निघत नव्हता. बाहेर लग्नाचा विषय ती अक्षरशः विसरूनच गेली होती. मग मी तिला दुसऱ्या दिवशी काय म्हटलं की आता तू आलीसच आहेत ना, तर आम्ही 5 दिवस पूजा करणार आहे, 1 दिवस तू माझ्यासमोर पूजनाला बस. त्यामुळे मी बेलपत, तुळशीपत्र, फुलं वगैरे अशी सर्व तयारी केली आणि मी स्वतः तिला पाटावरती बसवलं आणि जे काय आपण वाचन करतो ते सर्व मी वाचलं. कारण तिला ती बापू भक्त नव्हती आणि तिला आपलं काही माहिती पण नव्हतं, तर मी सर्व वाचन केलं आणि तिच्याकडून ते पूजन करून घेतलं. तिथे मला एवढंच सांगायचं की बापूंचा फोटो चुकून कोणी पाहिला किंवा बापूंचं चुकूनही कोणी दर्शन घेतलं की कोणत्याही प्रकारे बापूंचं जरी बापू त्याला दिसले तरी बापू त्या माणसाला लक्षात ठेवतात आणि त्याचं कसं संरक्षण करतात हे मला या अनुभवातून सांगायचं आहे. तर ती माझी बहीण शेतकरी आहे. नंतर ती 2 दिवसानंतर ती लग्नाला गेली आणि आमचं विसर्जन पुनर्मिलाप होण्यापूर्वीच ती निघून पण गेली माझ्याघरून. पण जाण्यापूर्वी मी तिला बापूंची उपासना पुस्तिका दिली, उदी दिली आणि छोटासाही बापूंचा फोटो पण दिला. म्हटलं बघ तुमचा विश्वास असेल नसेल पण हे तू तुझ्याजवळ ठेव, माझ्यासाठी ठेव, मी म्हणते म्हणून ठेव. आणि तिने घेतलं, अगदी प्रेमाने घेतलं. बापूनं चांगला व्यवस्थित नमस्कार केला, म्हटलं साष्टांग दंडवत घाल, तो पण तिने घातला. आणि मग घरी गेल्यानंतर तिने आपल्या देवारात नेऊन तो फोटो ठेवलेला आहे. अगदी छोटासा फोटो अद्याप तिच्या घरी आहे आणि तिला म्हणजे हे रामची रक्षा वगैरे काय माहीत नव्हती पण संस्कृत वगैरे भाषा असल्यामुळे मी तिला म्हटलं की तुझी एक नात आहे ती शिकते, तिच्याकडनं तू वाचून घे शब्द तुला कठीण लागले तर तसं. आणि पण तू हे म्हणत जा म्हणजे तिला पण सवय लागेल, तुला पण सवय लागेल. अशा प्रकारे तिची थोडी थोडी बापूंच्या प्रती तिचं प्रेम वाढत गेलं, थोडी भक्तिसेवा तिच्यातून घडत गेली. मग जशी रोजची देवाची पूजा ती करत होती तशीच ती बापूंचं पण मनसामर्थ्य जाता एवढाच जप ती नित्यनियमाने करत होती, आजपर्यंत करते. तर एक दिवस असं आलं, मार्गशीर्ष महिन्यातली गोष्ट आहे, तिच्या हातून मी पूजन करून घेतलं आणि तिथून पुढे जवळजवळ 8 महिन्यांनी म्हणजे पावसाळ्याचे दिवस आले. ती शेतकरी आहे, तिचं खूप मोठं घर आहे पण असं थोडं उंचावर आहे आणि तिथून थोडे 10 फूट खाली असं तिचं पाणी भरणं वगैरे असं शेतीची कामं वगैरे सगळी चालतात, विहीर आहे खाली. तर ती पावसाळ्याचा दिवस शेतीची गडबड आणि भराभरा सगळी कामं आटवायची असतात त्या लोकांना, घरातलं पण करायचं बाहेरचं पण करायचं. सकाळी 4:15 ते दररोज उतरचे आणि उठल्यानंतर ते लोक पटापटा कचरा वचरा काढणार आणि पाणी भरणार. हे पाणी भरणं त्यांचं अगदी मुख्य, कारण दुसरं काही सोर्सच नाही, सगळ्या प्रकारे ते त्या विहिरीचंच पाणी भरायचं. अशा प्रकारे तिची धांदळ चालू असायची. आणि एक दिवस काय झालं, दोघी तिची सून आणि ती अशा दोघी जणी विहिरीवर गेलेल्या. पावसाळ्याचे दिवस आहे, विहिरी तुडुंब भरलेल्या असतात आणि त्यांची विहीर तर अगदी 25-30 फूट खोल आहे, तसे फार खोल पण नाही. तर पटकन काही न टाकलं जरी भरून येतं. तर ती म्हणाली मला ओढायचा काय त्रास होणार नाही आणि थोडा उंचवटा असल्यामुळे तू घेऊन जा मी भरून देते. अशा प्रकारे ती पाणी ओढत होती, सून घेऊन जाते. असं 2-3 हे पेपा घेऊन झाल्या आणि एक वेळेला ते असं हांडे वगैरे त्यांचे मोठे असतात त्यामुळे ते उचलून डोक्यावर पण मदत करावी लागते दुसऱ्या बाईला द्यायला. त्याला वलवणे असं म्हणतात, मला हांडा वलव असा त्यांचा एक शब्द असतो. तर ते तिला तिने डोक्यावरती चढवून दिला हांडा आणि परत डाव्या हाताने तिने कशी पण उचलून दिली तिच्या नाकेत.
त्यावेळेस काय परिस्थिती होती, काढणं तिने विहिरीत सोडलेलंच होतं आणि ते त्याला एक हात धरून ठेवलं होतं आणि ते पटकन खेचायचं वरती. हिने तिला तिला उचलून दिल्यानंतर हिने काय केलं, त्या राटाला एक हात असा धरायचं असतो आणि असं खाली वाकून ते काढणं भरलेलं वरती खेचायचं असतं. तर ती पाठीमागे वळते ना तोपर्यंत हिचा वरचा हात सुटला. कसा सुटला काय सुटला तिला माहितच नाही. त्या वरच्या ह्याला राटाला धरलेला हात तिचा सुटला आणि त्या काढण्यावरती ती विहिरीत गेली. विहिरीत गेली तर धपकन आवाज आल्यावर सुनेने मागे वळून बघितलं आणि हंडा कशी तिथे टाकूनच दिली आणि धावत गेली. तोपर्यंत ही ते काढण्यासहित वजन झाल्यामुळे घडगड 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 राट खाली गेला आणि ती पार तळाला गेली. तळाला गेली आणि तिने हंडा कशी टाकून दिली सुनेने आणि लगेच बोंब मारली. पुढच्या घरामध्ये काही पुरुष तिचे पुतणे होते, त्यांना आवाज गेला, हिचा आरडाओरडा काय चालला आहे, कोण ओरडत आहे. मग ते लोक धावत धावत आले. तोपर्यंत ही तळाला गेली. मग हिराबाईने काय केलं, सुनेने ते जे दोरी एक्स्ट्रा असते ती भराभरा भराभरा घाट असा गुंडाळला आणि जेवढी तिला गुंडाळत आहे तेवढी तिने रशी तिने गुंडाळून घेतली. पण ती आता ती तोपर्यंत खाली तळाला जाऊन ती त्या काढण्यावर ती वरती आली. वर आली आणि तिचं मानेपर्यंत ती वर आली. तोपर्यंत हिने असं राहत, आता ते वजन आहे ते दोरीने खेचू शकत नाही. मग तिला अशी धरून ठेवली तो आणि ओरडते तोंडाने. तोपर्यंत ते लोक आले. पण खाली ती बाई गेली, बहीण माझी खाली जाऊन वरती येईपर्यंत तिने जी त्या काढण्याची मुठकळ शेवटपर्यंत सोडलेली नाही आपली. आणि विशेष सांगायचं म्हणजे जशी ती ही साडी अशी खोचलेली आहे, पदर खोचलेला आहे, अशा अवस्थेत ती पाणी ओढत होती आणि ते काढणं धरून ती तळाला गेली. तळाला अक्षरशः ती तशीच वर आली. तोपर्यंत तिचा हात सुटला नव्हता. ही बापूंचं अकारण कारण्य जे म्हणतात हे मी म्हणते की ही बापूंचीच कृपा. म्हणून तिचा हात सुटला नाही, नंतर एवढ्या मोठ्या प्रेशरने धडक्याने कधीच ती अस्ताव्यस्त झाली असती. आणि ती नंतर मग ते लोक आले आणि तिने फक्त बघितलं की आपल्या मदतीला आलेच कोणतरी पुरुष माणूस, बस. नंतर ती बेशुद्ध झाली. मग ती म्हणते की मला पुढे काय घडलं काय माहीत नाही. मग त्या माणसाने तिला वरती घेतली काढली. नंतर ते कपडे चिखलाने माकले होते त्यामुळे त्यांना कळलं की ती ही खरोखर तळापर्यंत जाऊन आली. तळाला जाऊन आली आणि ही कशी वरती आली. नंतर ती बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडली याचा अर्थ तिला ना असं काही टेन्शन असलं, घरातलं कोण वारलं किंवा काय करलं तर तिला पटकन सांगत नाही. तरी सांगितलं की लगेच तिला फिट होते. तर अशा अवस्थेत सुद्धा ती शुद्धीवर होती वरती येईपर्यंत. आणि नंतर ती वरती आल्यानंतर ती माणसानं बघितलं तिने फक्त की आलेत मला उचलायला, तेव्हा ती बेशुद्ध पडली. नंतर तिला घरी नेऊन वगैरे सगळं पाणी बिणे गेले का पोटात वगैरे पाहिलं, सगळं काय केलं, कपडे बदलले आणि तळ आठवून आली म्हणजे आता नक्कीच काहीतरी इंजिन वगैरे तिला आली. पण खरं सांगायचं ते तिला कुठे साधं खर्चटलेलं पण नाही, काय सुरू. आणि चमत्कार म्हणजे तिच्या डोळ्यात जो चष्मा होता तो सुद्धा जशाचा तसाच होता. ती वरती येईपर्यंत तो सुद्धा हल्ला नव्हता. ती ज्या परिस्थितीत ती खाली गेली होती तशीच्या तशी ती वरती आली. तिला बाबूने सांभाळले असले माझे ती पूर्णपणे खात्री आहे. मी तिला वारंवार सांगत असते की तुला हे जे सहाय्य केले हे तू पूजन केलंस, त्यामुळे हे तुला सगळं बापूने संकटातून वाचवलेलं आहे. आणि अशा प्रकारे बापू प्रत्येक बापूंच्याला चुकून माकून जरी बापूंना कोणी पाहिलेलं असेल, त्याची सेवा भक्ती केलेली असेल, तर बापू कशाप्रकारे त्या माणसाला संकटातून वाचवतो हे या अनुभवावरून मला समजतं. हरिओम श्रीराम अंबर.